स्वागत आहे तुमचं फूड अँड आर्ट्स यूट्यूब चॅनलवर। आज आपण बनवतोय सुकं मटण। एकदम कमी साहित्यात आणि झटपट सुकं मटण कसं बनवता येईल ते आपण बघूया। पण त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर प्लीज सबस्क्राइब करून घ्या। आता आपण बघूया आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते। हे मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलंय। आपल्याला लागणार आहे 2 टोमॅटो, तेजपत्ता, हे 5 कांदे घेतले, कढीपत्ता, ही कोथिंबीर घेतली आहे, अंदाजाने तुम्ही घेऊ शकता, थोडी जास्तच कोथिंबीर घ्यावी लागेल। अर्धी वाटी ओलं नारळ, तुम्ही सुकं खोबरेही वापरू शकता। हे लसणाचे 2 कांदे मी साफ करून घेतलेत, आलं, 4 हिरव्या मिरच्या, तेल, मीठ, हे आपल्याला मसाले लागणार आहे आणि 2 चमचे बडीशेप। आता आपण मटण अर्धा तास मॅरिनेट करून घेऊया। याला मी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मसाला आणि अर्धा चमचा मीठ लावून मॅरिनेट करते अर्धा तास। याला मॅरिनेट करून ठेवल्यामुळे मटणाला पण एक वेगळी चव येते, ते अळणी असं लागत नाही। आता हे अर्धा तास मॅरिनेट होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात। आता आपण मी जे अर्ध नारळ घेतलेलं ते आपण भाजून घेऊया। कढईत थोडं तेल घालून घ्या। हे नारळ आहे ते आपण जरा परतून घेऊया, जरा गोल्डन होईपर्यंत। हिरवं वाटण तयार करून घेऊया। मी आलं आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात घालून घेते। आपलं ओलं नारळ भाजून झालेलं आहे, जास्त परतायचं नाहीये, हलकसं परतून घ्यायचंय। यामध्येच मी 2 मोठे चमचे बडीशेप घेतलेली ती भाजून घेते। आपलं ओलं नारळ आणि बडीशेप गार झाल्यावर आपण ह्या मसाल्याचं वाटण करून घेणार आहोत। तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया। दोन मोठे चमचे तेल घालून घ्या, तेजपान घालून घेऊया 3 ते 4। मी मटणाला डायरेक्ट फोडणी देऊन घेते। मी हे 5 कांदे घेतले होते ते मी बारीक चिरून घेतले आणि हे 2 टोमॅटो पण मी बारीक चिरून घेतले। मी कांदा आणि टोमॅटो परतून घेते कुकर मध्ये। यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा मीठ घालते, छोटा अर्धा चमचा, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होतात। आता आपण हे मंद आचेवर थोडं मऊ करून घेऊया। तोपर्यंत मी हिरवं वाटण वाटून घेते। थोडंसं पाणी घालून घ्या गरजेनुसार। आपल्या हिरव्या मसाल्याचं वाटण आणि नारळ आपलं वाटून झालेलं आहे। असा जाडसर मसाला वाटल्यामुळे मटण असं दिसायला पण छान दिसतं आणि चवीलाही छान लागतं। आपला कांदा आणि टोमॅटो असं छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता। आता यामध्ये मी हिरव्या मसाल्याचं वाटण घालून घेते। आता जरा मोठ्या गॅसवर आपण मसाला परतून घेऊया। मी 3 चमचे लाल मसाला घातलाय, तुम्हाला जर कमी घालायचं असेल तर तुम्ही कमी घालू शकता। अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि थोडंसं हिंग, हे आपण परतून घेऊया। आपला मसाला असा छान पैकी परतून झालेला आहे। आता मी यामध्ये मटण घालून घेते। मसाला आणि मटण चांगल्या प्रकारे एकत्र करून घ्या। आता मी या मटणामध्ये 1 मोठा तांब्या पाणी घालून घेते। चवीनुसार मीठ घालून घ्या। आता आपण याला 1 शिटी काढून घेऊया।
आता आपण गॅस बंद करूया. आपलं मटण शिजलं असेल. हे आपलं सुकं मटण असं तयार झालेलं आहे. मटण हे चांगल्या प्रकारे शिजल्या गेलंय. आता आपण हे काढून घेऊया. आपलं झटपट सुकं मटण बनवून तयार आहे. तुम्ही याला तांदळाच्या भाकरी बरोबर घावण्यांसोबत सर्व करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या.